वैद्य के, शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया। या पालक मनोज जैनचा उपस्थितांना नमस्कार आणि मानाचा मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग सागरा समान, ज्याचा छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी माणसाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान। आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीन दलितांचा, अनेक हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा जिगरबाज मर्द मावळ्यांचा माझा हा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा माझा हा महाराष्ट्र। याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवबाचा जन्म झाला। महाराष्ट्र माझा होता अंधारात, महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेबाच्या विळख्यात अडकली होती भवानी माता माझी, गुलाम रूपी साखर दंडाच्या बेड्यात, तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी ही झाली धन्य, शिवनेरी ही झाली धन्य। होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठी दादोजींचा हात, डोक्यावर जिरे टोप, हाती भवानी तलवार, हाती भवानी तलवार, होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा, वाजवणी रणदुंदुभी रणांगणात, खेचून आणलं विजय त्यानं आपल्या अंगणात, खेचून आणलं विजय त्यानं आपल्या अंगणात, जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागरालाही पायबंद बांधला, बांधून त्याने सिंधुदुर्ग, बांधून त्याने सिंधुदुर्ग, केली त्याने सिद्धीची स्वारी, केली त्याने 9 वेळा सिद्धीची स्वारी, तरी अपयश पडलं पदरी, असेल का दुःख या परी, तरीही थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा, पेटून उठला तो मर्द मराठा, भिडला थेट मुघलांना, दिलं आव्हान त्याने डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्याने ब्रिटिशांना, शेवटी मराठ्यांचाच राजा तो, पुरुणी उरला सगळ्यांना, पुरुणी उरला सगळ्यांना, बसून दख्खनच्या भूमीत त्यानं हलवलं दिल्लीचं तख्त, उडवली औरंगजेबाची दनादन, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी। बंदुकीच्या जोरावर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, मी अनेक वाघांना जगायला शिकवणारी माणसं बघितलीये, मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितलीये, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितलाय, तो म्हणजे आपला शिवबा। इथल्याच माणसांना बघितलाय तो म्हणजे आपला शिवबा। स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधी वाटत नाही, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधी वाटत नाही, अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा कधी करत नाही, अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा कधी करत नाही। विजय सारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, विजय सारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नथांनी अफजल खानाचा कोठडा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांची लढून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांची लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी सुद्धा ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मराठा माझा शिवबा होऊन गेला। देवाकडे जेव्हा फक्त फुलं मागितली तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे जेव्हा फक्त फुलं मागितली तर देवाने अख्खी बागच दिली, राहण्यासाठी घर मागितले तर अख्खा राजवाडाच दिला, राहण्यासाठी घर मागितले तर अख्खा राजवाडाच दिला, परंतु देवाकडेच जेव्हा देव मागितला, परंतु देवाकडेच जेव्हा देव मागितला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने देव माणूस दिला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने देव माणूस दिला। थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, देवा आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, देवा आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, हातात होती तलवार छातीत होते पोलाद, हातात होती तलवार छातीत होते पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र
महाराष्ट्र, धन्य है आपले महाराज, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य है आपले महाराज, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य है आपले महाराज. धन्यवाद. अतिशय अप्रतिम पद